हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आमची आता जर्नी स्टार्ट झालेली आहे आजपासून. आज आहे शनिवार आणि सकाळीच आम्ही 5:30 वाजता हॉटेलमधनं चेकआउट केले. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही हॉटेलमध्ये एक नाईट स्टे करणार आहोत. सो सकाळी 4 वाजता उठले, आंघोळ केली, फ्रेश झालो आणि चेकआउट केलं आणि हॉटेलच्या मागेच लगेच स्टॉप होता. तर आम्ही कोचने ट्रॅव्हल करणार आहोत. सो कुठे जाणार आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर कोचवरून आम्ही कोचने इथे डोवरला आलेलो आहोत. तर आता डोवर टू युरोप असं क्रूजने आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत. तर आत्ता आम्ही क्रूजमध्ये बसलेलो आहोत. सो क्रूजमधून तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. आता आपला स्टॉप आलेला आहे आणि आपण आता पुन्हा एकदा कोचकडे चाललेलो आहोत.
म्हणजेच आम्ही आत्ता आलेलो आहोत युरोपला. तर युरोपमध्ये आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत, काय पाहणार आहोत हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आज मगाशी आम्ही फेरी बोटने ट्रॅव्हल केलं आणि फ्रान्समध्ये त्यानंतर बेल्जियममध्ये पोचलेलो आहोत. तर बेल्जियमची कॅपिटल आहे ब्रसेल्स सिटीमध्ये आम्ही आत्ता पोचलेलो आहोत आणि ब्रसेल्स सिटी मधील सिटी सेंटर, टाउन हॉल किंवा इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही पाहणार आहोत. म्हणजेच आम्ही स्टार टूर्सकडनं ट्रॅव्हल करत आहोत. सो ते सर्व काही गोष्टी आम्हाला तिथले दाखवणार आहेत, गाईड करणार आहेत. सो आमच्याबरोबर तुम्हालाही दाखवते. लेट्स गो. तर हे आहे ब्रसेल्स सिटीमधील मार्केट स्ट्रीट आहे, सिटी सेंटर एरिया आणि इथे सर्व शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. आणि आज नेमकाच खूप पाऊस आहे. सो फोटो कॅप्चरिंग करायला पण थोडा त्रास होतोय, व्हिडिओ पण शूट करायला जमत नाही आहे प्रॉपर. तिथे जास्त काही बोलता नाही आलं मला, कारण पाऊस होता त्यामुळे मी बोलू नाही शकले. परंतु आता आम्ही एका शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये आलेलो होतो. ते सर्व शॉपिंग करण्याकरता शॉप्स आहेत ते दाखवते. हे आहे वॅफल्स, बेल्जियमचे फेमस वॅफल्स आहे आणि ते डार्क चॉकलेट पण खूप फेमस आहे. तर हे पहा, इथे सोहमने काय घेतलेलं आहे. काय सोहम? हे वॉफल्स आहेत इथे ब्रसेल्स बेल्जियम मध्ये खूप फेमस आहेत. काय सारे टॉपिंग्स असतात. हे नटेलाचं एक टॉपिंग आहे, चॉकलेटचं एक, M&Mचं आहे. बरेच खूप सारे टॉपिंग्स आहेत. मग तू आता हे कोणतं घेतलेलं आहे? हे नटेलाचं आहे, नटेलाचं चॉकलेट आहे ते. हां, ओके. मस्त आहे ना. तर आपण आता आलेलो आहोत ब्रसेल्समधील सेंटर प्लेसला, म्हणजे सिटी सेंटरला. इथे हा समोर दिसत आहे, हा आहे टाउन हॉल आणि इथे सर्वात टोकाला वर एंडला तुम्ही पाहू शकता गोल्डन स्टॅच्यू आहे. काय आहे सोहम हा? तो सेंट निकोलस आहे. सेंट निकोलसचा स्टॅच्यू आहे गोल्डनचा. आणि त्यानंतर खूप सुंदर अशा इमारती जुन्या काळातल्या इथे तुम्ही पाहू शकता. वुडनची बिल्डिंग आहे, म्युझियम आहे ते. आणि त्यानंतर हा समोरचा हा आहे किंग पॅलेस आणि खूप सुंदर अशा बिल्डिंग आहेत तिथे. ब्रसेल्समध्ये इंडियन शॉप दिसले, इनक्रेडिबल इंडिया, पाहून छान वाटलं. आणि आता आपण आलेलो आहोत ॲटोमियम पाहायला. इथे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. सो हे आयर्न ॲटमपासून बनवलं गेलेलं आहे आणि हे खूप फेमस आहे बेल्जियममधील. सो मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, ब्रसेल्समध्ये खूप पाऊस असल्यामुळे मला जास्त बोलता नाही आलं, परंतु आपले पुढचे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत जर्मनी आणि स्वित्झर्लंडला. सो खूप छान व्हिडिओ येणार आहेत. सो आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया जर्मनी आणि स्वित्झर्लंडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.